आपल्या अवघ्या 6 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला या बातमीने एका बापाची काय अवस्था झाली असेल, काळी दुभंगला असेल, आबाळ फाटला असेल, अशा महाभयानक दुःखद प्रसंगी आपल्या लाडक्या लेकीच्या अखेरच्या दर्शनासाठी जायचं की भारताचं नाव अंतराळ क्षेत्रात दाखल करणाऱ्या मोहिमेत कायम राहायचं? हा प्रश्न जेव्हा समोर टाकला तेव्हा आपल्या दुःखाला काळजात कोंडून घेत मोहिमेत कायम राहून देशसेवा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. भारताचे पहिले अंतराळवीर म्हणून त्यांनी भारताचे नाव जगात उंचावले. देशासाठी महान कामगिरी केली हे नक्कीच, पण त्यांच्या या महान कामगिरीमागे असणारा भला मोठा त्याग अनेकांच्या गावीही नसेल. अशा या भारताच्या पहिल्या अंतराळवीराची गोष्ट तुम्हाला मी आज सांगणार आहे. अलौकिक कामगिरीसोबत त्यांच्या या काळीच पिळवटून टाकणाऱ्या त्यागाबद्दल आणि सध्या ते काय करतात याबद्दल आजच्या बोलबिंदाच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोलबिंदासमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारताचे पहिले अंतराळवीर म्हणून राकेश शर्मा यांचं नाव भारतीयांच्या मनात कायमचं कोरलं गेलं आहे. चांद्रयान मोहिमेच्या यशाच्या निमित्ताने राकेश शर्मा आठवणार नाहीत असं होऊ शकत नाही. राकेश शर्मा आजही इस्रोसह विविध वैज्ञानिक संस्थांना मार्गदर्शन करतात, मात्र ते कधीच कुठल्या बातमीत नसतात किंवा प्रसिद्धीच्या झगमगाटात ते दिसत नाहीत. भारताचे पहिले अंतराळवीर म्हणून इतिहासात आपली मुद्रा उमटवणारे राकेश शर्मा का बरं प्रसिद्धीपासून दूर राहतात? पहिल्या अंतराळ मोहिमेसाठी प्रशिक्षण घेत असतानाच त्यांच्या अवघ्या 6 वर्षाच्या लाडक्या लेकीचा मृत्यू झाला. त्यावेळी त्या लाडक्या लेकीचे शेवटचे दर्शन घ्यायला गेलो नाही या दुःखाची जखम आजही भळभळत असेल का? राकेश शर्मा यांचा जन्म 13 जानेवारी 1949 पंजाबमधील पटियालामध्ये झाला. शिक्षण हैदराबादेत झालं. पायलट व्हायचं हे त्यांनी लहानपणापासूनच ठरवलं होतं. आपल्या जिद्दीला वास्तवात साकारत 1970 ते वायुदलात दाखल झाले. आपल्या कौशल्याच्या जोरावर ते वायुदलात वरची पदं प्राप्त करत गेले. 1984 स्क्वॉड्रन लीडर व पायलट झालेल्या राकेश शर्मा यांची निवड भारत आणि रशियाच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या अंतराळ मोहिमेसाठी झाली. 2 एप्रिल 1984 त्यांनी अंतराळात झेप घेतली. या मोहिमेने भारताचे नाव अवकाश संशोधनात अग्रमानांकित झाले. मात्र ही सारी प्रक्रिया वाटते तितकी सहज सोपी नव्हती. यासाठी त्यांना कठोर परिश्रमाला सामोरे जावे लागले, तेही थोडी थोडकी नव्हे तर मोहिमेच्या आधी तब्बल 3 वर्ष. त्यांना हे प्रशिक्षण वेगवेगळ्या भागात घ्यावे लागले. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की वेगवेगळ्या कठोर चाचण्यांना सामोरे जावे लागले असता त्यांना 72 तास एका खोलीत बंद करण्यात आले होते. त्यांना रशियन भाषाही शिकावी लागली. अंतराळात जाण्यापूर्वी रशियात त्यांना प्रशिक्षणासाठी राहावे लागले आणि त्याच कालावधीत इकडे भारतात त्यांच्या अवघ्या 6 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याची भयंकर घटना घडली. अशावेळी एका बापाची काय अवस्था झाली असेल हे वेगळे सांगायला नको, मात्र देशकार्य पुढं न्यायचं की स्वतःच्या व्यक्तिगत भावनांना प्राधान्य द्यायचं असा प्रश्न त्यांच्यापुढे उभा राहिला. अशा कठीण प्रसंगी अक्षरशः काळजावर दगड ठेवून अपाट मनोधैर्य दाखवून आपल्या भावनांवर महामुश्किलीने नियंत्रण ठेवून ते प्रशिक्षणात कायम राहिले. हा एवढा महाप्रचंड त्याग राकेश शर्मा यांनी केला. राकेश शर्मा यांची या अंतराळ मोहिमेतील एक व्हिडिओ चिरंतन झाला आहे. त्या व्हिडिओमध्ये अंतराळात राकेश शर्मा यांच्याशी त्यावेळच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी संवाद साधला. इंदिरा गांधी यांनी राकेश शर्मा यांना विचारले, ऊपर से भारत कैसा दिखता है आपको? जी, मैं बगैर किसी झिझक के कह सकता हूँ कि सारे जहाज से अच्छा. कितेतून अपना भारत कसा दिसतो आहे त्यावर राकेश शर्मा म्हणाले होते, सारे जहाँ से अच्छा हिंदू स्वतः हमारा. या संवादाचा तो व्हिडिओ आजही रोमांचित करतो. राकेश शर्मा यांनी पुढे नाशिक बंगळूरमध्ये सेवा बजावली. नंतरच्या अंतराळवीरांना त्यांनी मार्गदर्शनही केले. निवृत्तीनंतर राकेश शर्मा अत्यंत साध्या पद्धतीने जीवन जगत आहेत. सध्या ते पत्नीसोबत तामिळनाडूतील कण्णूरमध्ये राहतात. राकेश शर्मा
यांच्या मानसी या मुलीची 36 वर्षे असतानाच निधन झाले असून त्यांना कपिल व कृतिका ही दोन मुली आहेत. मुलगा कपिल शर्मा हिंदी चित्रपटसृष्टी दिग्दर्शक म्हणून कार्यरत आहे तर कन्या कृतिका आर्किटेक्ट असून व्यवसायात सक्रिय आहे. राकेश शर्मा हे प्रसिद्धी माध्यमापासून कटाक्षाने दूर राहतात मात्र अंतराळवीरांना अंतराळ मोहिमांना सदैव मार्गदर्शन करत असतात. इस्रोच्या गगनयानासाठीच्या राष्ट्रीय सल्लागार समितीचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम केले. अशोक चक्रासह अनेक पुरस्कारांनी राकेश शर्मा यांना गौरवण्यात आले. रशियाने त्यांना बहुमान प्रदान केला आहे. भारताच्या या पहिल्या अंतराळवीराच्या थोर कामगिरीला आमच्या बोलबिंदस टीमचा सलाम. देशकार्यात अडथळा नको, स्वतःच्या मुलीच्या अंत्यदर्शनाला न जाणाऱ्या त्यांच्या अपाट त्यागाला सलाम. त्यांना उत्तम आरोग्य दीर्घायुष्य लाभो हीच प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद.